दोडामार्ग मणेर येथील श्रीदेवी सातेरी पंचायतन देवताचा वार्षिक जत्रोत्सव रविवारी असंख्य भाविकांच्या उपस्थितीत पार पडला। गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र आदी भागातील भाविकांचा जनसागर उसळला होता। दुपारपासूनच देवींची ओटी भरण्यास माहेरवाशिणींनी गर्दी केली होती। जत्रोत्सवानिमित्त सातेरी देवीचं मंदिर विद्युत रोषणाईने सजवलं होतं। रविवारी सकाळी देवीला साडी नेसवणं, अभिषेक करून देवींची विधिवत पूजा, आरती असे विविध कार्यक्रम पार पडले। तर सायंकाळी देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होता। नवसाला पावणारी, हाकेला धावणारी मणेरी गावच्या सातेरी देवीकडे अनेक भाविकांनी साकडं करून नवस केले, तर गतवर्षी केलेले नवस ही फेडण्यात आले। रात्री देवीची आरती, मिरवणूक, पालखी काढण्यात आली। तर रात्री मामा मोचमाडकर यांचा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला।